गणेशोत्सवापूर्वी गांधीनगरमधील रस्त्यातील खड्डे बुजून घ्यावेत असं शिवसेनेच्या वतीनं ग्रामपंचायतीला निवेदन करण्यात आलं. रस्त्यावरील खड्डे न बुजल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी शिवसेनेच्या वतीने देण्यात आलाय. करवीर तालुक्यातील गांधीनगर हे एक पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कापड बाजारपेठ आहे. या ठिकाणी व्यापाराबरोबरच सर्व सार्वजनिक सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. सध्या लवकरच सुरू होणारा गणेशोत्सव ही मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. गांधीनगर ग्रामपंचायत मात्र याबाबतीत कोणतीही खबरदारी घेतलेली दिसत नाही आहे. गणेशोत्सव सुरू होण्याआधी आगमन मिरवणूक मार्गावरील मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य आहे. त्यामुळं गणपती आगमन आणि विसर्जन मिरवणुकीत अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळं गांधीनगर ग्रामपंचायतीने कोणताही अपघात होण्यापूर्वी ते खड्डे बुजवून घ्यावेत. तसेच गांधीनगरमध्ये 40 ते 45 मंडळांचे गणपती हे साईबाबा मंदिर परिसरात बसवण्यात येतात. त्यामुळं तेथे मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. या परिसराची स्वच्छता करून घ्यावी. तसेच आगमन मिरवणूक मार्गावर स्ट्रीट लाईटची सुविधा करावी. तसेच ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांनाही त्या ठिकाणी उपस्थित ठेवावे, जेणेकरून मंडळांना कोणत्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागू नये. त्यासाठी ग्रामपंचायतीने योग्य ती दक्षता घ्यावी. या मागण्यांचे निवेदन आज करवीर तालुका शिवसेनेच्या वतीनं गांधीनगर ग्रामपंचायतीस देण्यात आलं. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, युवासेना संतोष चौगले, शाखा प्रमुख दीपक पोपटाने, उपशाखा प्रमुख कमल नागदेव, जितू चावला, शंकर चंदवानी, योगेश लोहार, राजेश सचदेव, वीरेंद्र भोपळे, सुनील बदलानी, दिलीप हसीजा, अजित पाटील, बाबूराव पाटील, बंडू घोरपडे, अभिषेक गाताडे, रामभाऊ साळुंके, सुनील परभानी, राजन जाधव यांच्यासह शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. गांधीनगर ग्रामपंचायतमध्ये आम्ही शिवसेनेच्या वतीने एक निवेदन दिलं की येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये गांधीनगरमध्ये मोठमोठे खड्डे रस्त्यात पडलेले आहेत. विसर्जन मार्गावर ज्या मार्गावरून गणपतीचं विसर्जन मिरवणूक जाणार त्या मार्गावरचे सगळे खड्डे मुजवले पाहिजेत. तसेच विसर्जन मिरवणूक जिथं विसर्जन गणपती विसर्जन केलं जातं त्या भागामध्ये लाईट ठेवली पाहिजे. तिथं तुमचे कर्मचारी उपलब्ध पाहिजेत. तसेच साईबाबा मंदिर परिसरात ह्या गांधीनगरमधल्या गल्ल्या अपुऱ्या असल्यामुळे सर्व मंडळं साईबाबा मंदिर परिसरात गणपतीच्या मूर्ती एकत्रच एकाच ठिकाणी त्या मंदिर परिसरात 45 ते 50 इथली मंडळं तिथं मूर्ती बसवतात. तर त्या भागाची स्वच्छता करून तिथं सुद्धा औषध फवारणी किंवा पावडर फवारणी करून त्या भागाची स्वच्छता करावी ही भूमिका घेऊन आम्ही आज गांधीनगर ग्रामपंचायतीला आलो होतो. आणि त्या ग्रामसेवकांना आम्ही निवेदन दिलेलं आहे ही की त्वरित अंमलबजावणी करावी म्हणून.